आ आ आई. येस. ब ब बदक. क क कणीदार. आ ख ख खमंग. ग ग कोकण तू. हा. अगदी घरच्यासारखं. कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. वाढदिवस हा प्रत्येकाच्या आयुष्यात नवीन ऊर्जा देण्याचा दिवस असतो. प्रत्येकजण या दिवशी नवा संकल्प करून तो साजरा करतो. या निमित्तानं वेगवेगळे उपक्रम राबवले जातात. असाच उपक्रम राबवलाय वैभववाडी तालुक्याचे माजी सभापती लक्ष्मण रावराणे यांनी. त्यांनी आपल्या वाढदिवसा दिवशी 101 गायींना नैवेद्य दाखवलाय. त्यांच्या उपक्रमाचं सारेजण कौतुक करत आहे. वैभववाडी तालुक्याचे माजी सभापती लक्ष्मण रावराणे यांचा आज वाढदिवस. दरवर्षी ते आपला वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा करतात. यावर्षी त्यांनी आपल्या वाढदिवसाच्या दिवशी 101 गायींना नैवेद्य देऊन त्यांच्यातील भूतदया दाखवली. रावराणे हे दरवर्षी वाढदिवसा दिवशी एक वेगळा उपक्रम राबवतात. या निमित्तानं ते समाजातील सर्वसामान्यांसाठी काम करतात. त्यांनी या वाढदिवसाच्या दिवशी खांबाळ येथील प्रकाश पवार यांच्या गोशाळेतील 101 गायींना नैवेद्य दिला. त्यांचं पूजन केलं. त्यानंतर गोठ्यातच गायीसमोर आरती देखील केली. त्यांच्या या उपक्रमाचं कौतुक होत आहे. दयाची सर्वांगी सुंदर चंदुराची कंदील मान मुक्ता कोणाची जय देव जय देव जय देव श्री मंगल दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव पद्मा गौरी गौरांग गौरी कुंभरात चंदनाची मूर्ती कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो गौरा मुंजन चरणी पोळे चरणी घालूया जय देव जय देव मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय
लंबोदर पीतांबर परिवर वंदना सहसोड वक्र सुंदरती नयना वासनामासा वक्वाहे सन्ना संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे शिवर वंदना जय देव जय देव मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव दुर्गे दुर्गत भारी नवीन संसारी अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी वारी वारी जन्म मरणाचे वारी हारी पडलो आता संकट निवारी जय देवी जय देवी महिषासुरवदनी सुरवर ईश्वर वर्गे तारिक संजीवनी जय देवी जय देवी वनवनी पाता जय सेनानी चारी सगळे परंतु मरलो लयकारी काही विमान करता पडलो क्रवारी पेशू भक्ता लागे पावस नवलाई जय देवी महिषासुरवदनी सुरवर ईश्वर वर्गे तारिक संजीवनी 6/11/1970 माझा जन्मदिन आणि त्यानिमित्त दरवर्षी मी एक उपक्रम राबवत असतो. आम्ही समाजसेवक आहोत आणि त्यानिमित्त अन्न वस्त्र निवारा कधी वाटप करतो आम्ही. तर ह्यावेळी एक नवीन उपक्रम करावा असं वाटलं. या ठिकाणी खांबाळे येथे गोशाळा आहे, या ठिकाणी प्रकाश पवार यांची. त्या ठिकाणी जवळजवळ 100 गायी आहेत आणि त्या 100 गायींचं पूजन करून तसेच त्यांना नैवेद्य दाखवून ह्यावेळीचा वाढदिवस करावा असं वाटलं. या ठिकाणी एखाद्याला अन्नदान करणं हे खरोखरच चांगलं असतं, पण या ठिकाणी श्रीकृष्णाच्या असणाऱ्या आणि भगवान या ठिकाणी पांडुरंगाचं पण या ठिकाणी विठ्ठल रखुमाईचं पण या ठिकाणी एक स्थान असलेलं गायी ह्या ठिकाणी श्रीकृष्णाच्या असतात. ते त्या ठिकाणी या ठिकाणी त्यांना नैवेद्य देऊन एक वेगळा परमात्मा करण्याचं आम्ही ठरवलं आणि हे सगळे माझे मित्रमंडळी या ठिकाणी आलेत, त्यामुळे त्यांनाही सर्वांना धन्यवाद. खास करून ह्या इथे जे राबवतात प्रकाश पवार आणि इतर त्यांचे जे कामगार मंडळी यांनाही धन्यवाद देतो आणि खरोखर ईश्वराचरणी यांना सर्वांना चांगलं या ठिकाणी आयुष्य लाभो असं प्रार्थना करतो आणि इथे थांबतो. धन्यवाद. तुम्ही आज प्रसाद वाटप केला, एकूण किती किलोचा प्रसाद होता आणि कशा पद्धतीने त्याचं नियोजन केलं होतं तुम्ही? एकंदरीत एक 5 पक्वानाचं जेवण देतात, त्या पद्धतीने या ठिकाणी तांदूळ, गहू, तूर डाळ, या ठिकाणी चणा डाळ, तसंच मूग डाळ आणि इतर काजूचे गर, परत शेंगदाणे, वेलची, या ठिकाणी तूप वगैरे घालून असा प्रसाद बनवला आणि या ठिकाणी 11 किलोचा प्रसाद होता आणि एक पुण्यकर्म म्हणून आम्ही ते या ठिकाणी गायींना देऊन एक आमचं समाधान व्यक्त केलं. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल.